संकटांवर मात करण्यासाठी, जीवनात समृद्धी आणण्यासाठी आणि आपली स्वप्न पूर्ण करण्यासाठी आता आपल्याला साथ देतील शुभरत्न। आर्थिक, प्रापंचिक, राजकीय आणि शारीरिक भरभराटीसाठी आजच आपल्या राशीचं शुभरत्न परिधान करा। 5 पिढ्यांपासून विश्वासाची परंपरा। शुभरत्न केंद्र AH मोतीवाला, नेहरू चौक, महाराष्ट्र बँकेसमोर, निपाणी। मोबाईल 09448 14 24 21। सावंतवाडीच्या राजशाही संस्थांचं मूळ स्थान ओटवणे गाव असून या संस्थांच्या पुरातन ऐतिहासिक वास्तूचं संवर्धन करण्यासाठी राजघराण्याकडून प्रयत्न सुरू आहेत। ओटवणे गावातील संस्थांच्या पुरातन वास्तूंच्या दुरुस्तीसह त्यांचा पर्यटनदृष्ट्या विकास केला जाईल अशी ग्वाही सावंतवाडी संस्थांचे युवराज लखमराजे भोसले यांनी ओटवणे वासियांना दिली। या प्रसंगी गावात समाजाभिमुख कार्य करणाऱ्या गावातील सर्व नवनिर्वाचित लोकप्रतिनिधींसह पत्रकार, पोलीस पाटील, वायरमन तसेच गावातील कलावंत आणि सामाजिक कार्यकर्त्यांचा सन्मान करण्यात आला। कार्यक्रमादरम्यान दोडामार्ग क्लीन फ्युएल्सचे मॅनेजिंग डायरेक्टर हरिहर मयेकर यांनी वृक्ष संवर्धनावर आधारित अप्रतिम वेशभूषेसहित सादर केलेलं कांतारा नृत्य खास आकर्षण ठरलं। जंगल तोड झाल्याशिवाय राहणार नाही बरे, आणि ही जंगल तोड थांबवायची असेल तर या जंगलातील वन्य प्राण्यांचे लोकशी थांबवले पाहिजे। आपण जंगल राखलेच पाहिजे। झाड, प्याड, वनराई ही राखलीच पाहिजे, नाही तर या जंगलांचा राखणदार रागावणार नाही का आपल्यावर? त्यासाठी निसर्गाचा समतोल साधायचा असेल तर ही वनराई अबाधित राहिली पाहिजे। जास्तीत जास्त जंगलांचा आपल्या गावातील, समाजातील देवकार, गावकार, पोलीस पाटील, वनरक्षक आणि शासक यांच्या माध्यमातून आपण या जंगलांचा संवर्धन करण्यासाठी शासनाने कायदा केलेला आहे। या समाज व्यवस्थेत गारावटीमध्ये हा जंगल तोड झाल्याशिवाय राहणार नाही बरे, आणि ही जंगल तोड थांबवायची असेल तर या जंगलातील वन्य प्राण्यांचे लोकशी थांबवले पाहिजे। आपण जंगल राखलेच पाहिजे। झाड, प्याड, वनराई ही राखलीच पाहिजे, नाही तर या जंगलांचा राखणदार रागावणार नाही का आपल्यावर? त्यासाठी निसर्गाचा समतोल साधायचा असेल तर ही वनराई अबाधित राहिली पाहिजे। कार्यक्रमाचं सूत्रसंचालन प्रमोद मयेकर तर आभार संतोष कासकर यांनी मानले। व्यासपीठावर सावंतवाडीचे माजी नगराध्यक्ष संजीव परब, ओटवणे सरपंच आत्माराम गावकर, उपसरपंच संतोष कासकर, माजी सरपंच रवींद्र म्हापसेकर, देवस्थान कमिटी अध्यक्ष रवींद्र गावकर, कोकण 7 लाईव्हचे ब्युरो चीफ संदीप देसाई उपस्थित होते। दरम्यान रायगडाला जेव्हा जाग येते हे ऐतिहासिक नाटक यावेळी पार पडलं। छत्रपती शिवाजी महाराज आणि युवराज शंभूराजे ही महाराष्ट्राची दैवत यांच्या जीवनावरील हृदयस्पर्शी प्रयोग शेरवाळेवाडी ओटवणे इथं पार पडला। यात छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रमुख भूमिकेत ॲडव्होकेट सोनू गवस, संभाजीराजे, पत्रकार संदेश देसाई, राजाराम राजे निधी नाईक, येसुबाई, सोनिया शेटे, सोयराबाई, गीताली मातोंडकर, अण्णाजी दत्तो, कृष्णा देसाई, हंबीराव मोहिते, अजिंक्य देसाई, मोरोपंत, सचिन तेंडुलकर यांनी साकारले होते। दिग्दर्शन गणेश ठाकूर यांनी केलं होतं। कोकणातल्या ताज्या घडामोडी आणि लाईव्ह अपडेट्ससाठी फॉलो करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं फेसबुक पेज।